नमस्कार मैत्रिणींनो, ओवी किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहे छोले भटुरे। हा खरं पंजाबी डिश आहे, पण आपल्या सर्वांनाच, महाराष्ट्रीयन लोकांना सगळ्यांनाच ती खूप आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत। म्हणून आज आपण बघणार आहे छोले भटुरे। तर त्यासाठी काय लागतं, कसे करायचे ते आता आपण पाहूया। आता आपण हे छोले 12 तास आपण भिजवून घेतलेले, छान भिजलेत, एकदम मोठे झाले छान। तर आपण हे त्याच्यातलं पाणी काढून घेतले, कारण त्या पाण्याला थोडासा आंबटसर वास येतो, त्यामुळे आपण ते पाणी काढून घेतलेले। आणि आता हे आपण कुकरमध्ये घालून शिजवून घ्यायचे। ह्याच्यात ही चहाची आपली पुरचुंडी छोटीशी केली आहे ती टाकायची, आणि एक चिमूटभर फक्त आपल्याला ह्याच्यात सोडा टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं। हे छोले भिजतील इतकं पाणी टाकायचं आणि आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या त्याच्या। आता आपण गॅस ऑन करू आणि 5 शिट्ट्या करून घेऊ। तोपर्यंत आपण भटुऱ्याचं भिजवून घेऊया। तर भटुऱ्याला काय लागतं ते आता आपण पाहूया। आता भटुऱ्यासाठी आपण 2 वाट्या भरून मैदा घेतलाय, एवढ्याच 2 वाट्या आपण मैदा घेतलेला आहे, आणि तेवढीच पाववाटी आपण बारीक रवा घेणार आहे। रवा का घ्यायचा, कारण पुरी अशी तळल्यावरती फुगलेली तशीच राहते आणि खुटखुटीत होती छान, म्हणून। आता हे मध्ये याला असा खड्डा करून घ्यायचा, आणि ह्याच्यात 2-3 चमचे आपण घरीच लावलेले, हे जास्त आंबट नाही असं दही आहे ते लावायचं। थोडीशी पाव चमचा आपण बेकिंग पावडर घालणार आहे, बेकिंग पावडर घालणार, आणि साखर घालणार, त्याच्यात मीठ घालणार, आणि हे थोडं असं छान मिक्स करून घेणार, आणि हे तेल घेतले आपण 3 चमचे, हे तेल आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार। 1-2 चमचे आपण ह्याच्यात घालणार, आणि नंतर आपण पीठ मळल्यावरती बाकीचं तेल हाताला लावायला घेणार ते। आणि आता हे मिक्स करून घ्यायचं, छान हातानेच मिक्स करून घ्यायचं, आणि मग थोडंसं पाणी घालून गोळा नुसता असा बाइंड करून छान ठेवायचा। 2 वाट्या मैदा आपल्याला 4 माणसांना पुरेल इतके भटुरे त्यात होतात। थोडं थोडं पाणी घालायचं, गोळा नुसता आपण हे करून घ्यायचं। आता हे आपलं छान बाइंड झालेलं आहे, पण हाताला चिकटते आपल्या, म्हणून आपण थोडंसं तेल लावून घेऊ, आणि एकसारखं करायचं आपल्याला हे 1-2 मिनटं, छान त्याचा गोळा होतो। आणि हे आता आपल्याला 2 तास झाकून ठेवायचं, छान भिजलेलं आहे तोपर्यंत आपला कुकर पण गार होतोय। 5 शिट्ट्या करून हे झाकून घेऊ आता आपण। तर त्यासाठी आपण हे 2-3 कांदे, आपण हे कांदा चिरायचं भांडं आहे, ह्याच्यात आपण छान बारीक कांदा चिरून घेतलेला आहे। 2 मोठे कांदे घेतलेले आहेत आपण, आणि टोमॅटो आपण 2-3 घेतलेत, त्याची प्युरी करून घेतली आपण, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आहे, आलं लसणाची पेस्ट करून घेतली आहे, आणि हे तडक्यासाठी आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर लागणार आहे, आणि हे फोडणीसाठी आपण जिरे घेतलेत, तमालपत्र, धने जिरेची पावडर घेतली आहे, हिंग, हळद, ही पण काश्मीरी मिरची घेतली आहे, हे घरचं तिखट घेतलं आहे, आणि हा एव्हरेस्ट छोले मसाला घेतलेला आहे, आणि तडक्यासाठी आपण 2 हिरव्या मिरच्या आणि मीठ घेतलेले। तर आता आपण बघूया, कढई आपली गरम झालेली आहे, आणि हे छोले आपण 5 शिट्ट्या काढून छान मऊ, एकदम मऊ छान उकडून घेतलेले आहेत। तर आता आपण हे करूया, ही पुडी आपण काढून टाकायची ह्यातलं। आता आपण कढई गरम झालेली आहे, आपण तेल घालून घेऊया। तेल जरा जास्त घालायचं, 2-2.5 पळ्या तेल घालायचं। तेल गरम झालं की आपण त्याच्यात जिरे घालून घेऊया, गॅस मोठाच करूया। जिरे फक्त फोडणीला घालायचे आपल्याला, जास्त बाकी काही फोडणीला घालायचं नाही, मोहरी वगैरे। आणि मग तमालपत्र टाकायचं, 2-3 छोटी तमालपत्र टाकून घ्यायची। कांदा टाकून घेऊया,
कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आपण हे अगदी एक पळीभर छोले काढून घेतले उकडलेले आणि हे आपण हे स्मॅशरने थोडीशी स्मॅश करून घेणार आहे. म्हणजे ग्रेव्ही आपली कशी छान मिळून येते. आणि ग्रेव्ही केली तरी आपल्याला रस्सा सुद्धा पाहिजे असेल तर वाढवायचा असेल तरी वाढवता येतो. अगदी छान मऊ झालेले आहेत. तर आपण हे असे स्मॅश करून घेऊया. आता आपला 2-3 मिनटं आपण छान कांदा छान परतून घेतलेला आहे. एकदम गुलाबी होत आला. टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया. आणि त्यातच आता आपल्याला हे सगळं आलं लसणाची पेस्ट 2 चमचे आलं लसणाची आपण पेस्ट घेतली होती ती घालून घेऊया. हे सगळे मसाले छान आता परतून घ्यायचे आपल्याला. हिंग टाकूया. हळद, मिरची पावडर लाल, धने जिरेची पावडर आणि ही घरचं काळा मिरची पावडर घरी केलेली तिखट असते चवीला म्हणून ती आपण थोडीशी टाकणार आहे. तर हे छान आपल्याला परतून घ्यायचं आणि ह्याच्यात आपल्याला हे छोले टाकायचे आणि थोडी आपण एक अर्धा चमचाच थोडी साखर घालणार आहे. चव आपली व्यवस्थित मेंटेन होती. म्हणजे कारण आंबटपणा आपण जास्त असतो मसाल्यात आणि टोमॅटोमध्ये वगैरे त्यामुळे ते व्यवस्थित हे होतं. आता हे छोले घालूया आपण त्याच्यावरती. छोले घातल्यावर हा छोले मसाला घालायचा आणि हे स्मॅश केलेले छोले सगळं छान परतून घ्यायचं आता आपल्याला. आणि मग आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेणार, चांगलं एकजीव करून घेणार. स्मॅश केल्यामुळे छान मिळून येईल भाजी. आता हे मीठ घालून घेऊया. 1 चमचा मीठ घेतलंय आपण. आणि आता लागेल तसं आपल्याला जशी ग्रेव्ही हवी आहे तसं आपण पाणी घालणार आहे. गार पाणी घातलं तरी चालतं, काहीच हरकत नाही. एक ग्लासभर आपण पाणी घातलं त्यात. आता आपण हे झाकण ठेवून छान उकळून घेऊया. थोडीशी वरती कोथिंबीर घालूया आणि छान त्याला वाफ देऊन घेऊया. हलवायचं जरासं आणि झाकण ठेवून छान एक 5 मिनिटं वाफ देऊन घेऊया आपण. आता आपण थोडासा अर्ध्या पळी तेलाचा तडका करून घेऊया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये फक्त आपण तिखट टाकणार आहे छान रंग येण्यासाठी आणि 2 हिरव्या मिरच्या आणि हिरव्या मिरच्या. गॅस बंद करून टाकायचा. आणि इकडे आपली आता भाजी झालेली आहे. हे छोले छान झालेले. आता आपण हे उतरून घेऊया आणि त्याच्यावर तडका घालूया. गॅस बंद करूया आणि तडका घालूया आणि भटोरे करूया आपण. आता आपला हा तडका तयार आहे. आपण याच्यावरती घालून घेऊया. छान रंग येतो त्याला. आणि हे आपली झाली आता आपण भाजी आपण भटोरे करून घेऊया. मिक्स करायचा हा तडका सगळा. तर हे आपलं पीठ भिजलेलं छान 2 तास झालेले आहेत. आपण ते भिजवलं होतं चांगलं तरी आता थोडंसं सैल जरी झालं असलं तरी त्याला काही हे हरकत नाही. आपण थोडीशी पिठी लावायची आणि लाटायच्या. छान मळून घ्यायचं ते. आणि असं एवढा उंड्याची करायची आपल्याला. भटोरे मोठेच करतात. गोळे करून घ्यायचे आपण.
पीठ लावायचं आणि छान लाटायचे. जास्त पातळ लाटायची नाहीत आपल्याला आणि जास्त जाड लाटायची नाही. ते मैद्याचे असल्यामुळं लाटले तरी ते परत सिंक होतात. तेल पण आपलं तापत आले. बरोबर साईज आहे. आता असे आपण छान तळून घ्यायचा तो. असे छान फुगतात. थोडासा गुलाबी होईपर्यंत तळायचा, म्हणजे असं छान कडक पण लागतो आणि आतनं तो एकदम सॉफ्ट पण असतो, असा छान होतो. थोडासा गुलाबी होईपर्यंत अजून तळून घ्यायचा आपण त्याला. तोपर्यंत आपण दुसरा लाटून घेऊया. असा छान फुगलेला तळून काढायचा आपण, निथळून घ्यायचा चांगला तो. आणि हा दुसरा पण टाकायचा. असे आपण छान तळून घेऊया. छान टम्म फुगतायत. तर तयार आहेत आपले हॉटेल टाईप एकदम अमृतसरी छोले भटुरे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण त्याच्यातलं सगळे टिप्स मी ज्या काय सांगितल्या, जसं केलंय तसं तुम्ही नक्की बघा. तसे करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ओवी किचन पाहत राहा. आणि कमेंटमध्ये मला तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.